नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचे नाव आहे प्रवास. कथेला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रात्री सुमारे 10 वाजता शेवटची रातराणी पकडण्यासाठी मी बस स्टॉपवर बसलेलो होतो. बाजूबाजूला बऱ्याच प्रवाशांची गर्दी होती. सर्वजण बहुधा त्याच गाडीची वाट पाहत होते. माझ्या गावाकडे जाणारी आणि त्या स्टँडवरचीही ती शेवटची गाडी होती, त्यामुळे बस खचाखच भरणार होती यात शंका नाही. काही वेळ आम्ही जवळ असलेल्या एका शेकोटीजवळ शेकत बसलो. थंडीचे दिवस होते, त्यामुळे ती ऊब मनाला चांगलं भावत होती. असाच काहीसा वेळ लोटला असेल. तेवढ्यात अंधाराला कापत आपली रातराणी स्टँडमध्ये एंटर झाली. बस आलेली पाहून सर्व प्रवासी सुखावले आणि जो तो बसच्या दिशेने धावू लागला आणि आपापली जागा पकडण्यासाठी धडपड करू लागला. मी सुद्धा खिडकीमधनं आत शिरण्याचा प्रयत्न करू लागलो. तसा मी आत शिरलो आणि खिडकीच्या जवळ असलेलं एक सीट मी धरलं. ते बसचं शेवटचं सीट होतं. मला नेहमी प्रवास करत असताना शेवटच्या सीटावर बसायला आवडत असे, अजूनही आवडतं. त्यामुळे तेच सीट धरायचं मी ठरवलं होतं. पाहता पाहता काही वेळातच बस खचाखच भरली आणि सर्व प्रवासी एकदाच्या आपल्या जागेवर स्थानापन्न झाले. माझ्या बाजूला एक आजोबा बसलेले होते. अंगात पांढरा कुर्ता, पांढरी ट्राउझर आणि डोक्यावर गांधी टोपी असा एकूणच त्यांचा पेहराव होता. त्यांचं वय खूप असेल हे त्यांच्या भिंगाच्या चष्म्यावरून कळत होतं. आपली खुरटी दाढी खाजवत त्यांनी मला विचारले, बाळा, तेवढी खिडकी उघडतोस का? खूप गरमायला होत आहे रे. त्यावर मीही हसत हसत खिडकी उघडली. असाच काही वेळ लोटला आणि आमच्या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. त्यांनी त्यांचं नाव गणपतराव सांगितलं. मीही त्यांना माझा परिचय करून दिला. त्यावर ते माझी विचारपूस करू लागले, काय करतोस वगैरे. तसे मी त्यांना सांगितले की मी वाणिज्य शाखेमध्ये शेवटच्या वर्षाला शिकत आहे. त्यावर ते म्हणाले, आजकालच्या काळात शिक्षण खूप वाढलं आहे. आमच्या वेळी तर 10वीच फार वाटायची. त्यांच्या बोलण्याला मीही थोडासा हसलो. असाच काही वेळ गेला. बस अद्याप निघाली नव्हती. कंडक्टर कदाचित कोणाची तरी वाट पाहत होता. कुणीतरी प्रवासी यायचा बाकी होता. तसा एक जण धावत धावतच बसमध्ये शिरला, परंतु कंडक्टरने त्याला काहीतरी बोलले आणि परत पाठवले. 5 मिनिटांनंतर तो व्यक्ती पुन्हा आला आणि बसमध्ये एका जागेवर येऊन बसला. त्याचा चेहरा तेवढासा खुश वाटत नव्हता. कदाचित कंडक्टर त्याला काहीतरी बोलला होता ज्याचा त्याला राग आला होता. आता माझी उत्सुकता शिगेला पोहोचली होती की नेमकं कंडक्टर त्या व्यक्तीला काय बोलला असेल. आता तिकीट फाडायला जेव्हा कंडक्टर येईल तेव्हा त्याला विचारू, असा मी मनातल्या मनात विचार केला. सुमारे अर्ध्या तासानंतर कंडक्टर माझ्याजवळ तिकीट फाडण्यासाठी आला. मी तिकीटचे पैसे दिले, तिकीट घेतले आणि सहजच म्हणून विचारले, काका, तो व्यक्ती जेव्हा बसमध्ये चढला होता तेव्हा तुम्ही त्याला काहीतरी बोललात, त्यानंतर तो उतरून 5-10 मिनिटांनंतर परत आला. नेमकं तुम्ही त्याला काय बोलले होते? त्यावर कंडक्टर सांगू लागला, अहो, जेव्हा तो बसमध्ये आला तेव्हा त्याच्या अंगावर अतिशय उग्र असे अत्तर लावलेले होते. त्याचा खूप सुगंध दरवळत होता. त्यामुळे मी जाऊन त्याला ते साफ करून यायला सांगितले. त्यावर मी विचारले, पण असे का? कंडक्टर म्हणाला, 2 मिनिट थांबा, मी सर्व तिकीट फाडून येतो आणि मग तुम्हाला सांगतो. आता तर माझी उत्सुकता अजूनच शिगेला पोहोचली होती. नेमकं आता काय ऐकायला मिळणार याचीच मी वाट पाहत होतो. गणपत आजोबा मला विचारू लागले, तुला अशा रहस्यमय गोष्टींमध्ये फार रस दिसतोय. मी म्हणालो, हो, खूपच. त्यावर ते म्हणाले, चांगली गोष्ट आहे. जिज्ञासा असायला पाहिजे या वयामध्ये. तेवढ्यात काही वेळाने कंडक्टर काका सर्वांचे तिकीट फाडून माझ्या जवळ येऊन बसले आणि म्हणाले, तर काय विचारत होतास तू? मी म्हणालो, तुम्ही त्या व्यक्तीला, अरे हो राईट, तेच सांगायला तुला मी आलोय. खूप दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. मी ह्याच रूटने प्रवास करत होतो. कंडक्टर म्हणून रुजू होऊन
मला सुमारे 10 ते 15 वर्ष झाले असतील. पण त्यावेळी मी नुकताच कंडक्टर म्हणून रुजू झालो होतो. जसा हा व्यक्ती आज आला तसाच त्यावेळीही एक व्यक्ती बसमध्ये शिरला होता. तेव्हा त्याच्या अंगातनं अत्तराचा घमघमाट सुटला होता. त्यावेळी आमच्या बसमध्ये एक आजीबाई होत्या. जेव्हा तो व्यक्ती चढला तेव्हाच त्या आजी मला म्हणाल्या होत्या की त्या व्यक्तीला अत्तर धुवून यायला सांगा, शर्ट साफ करून यायला सांगा, नाहीतर आपण खूप मोठ्या संकटात अडकू शकतो. पण त्यावेळी मला असा काही विचित्र अनुभव आलेला नसल्याने मी त्यांना म्हणालं, अहो आजी, तुम्ही पण काय अंधश्रद्धा पाळत आहात? असं काही नसतं. त्या म्हणाल्या, काही नसतं कसं म्हणतोस? मला या गोष्टीचा अनुभव आलेला आहे म्हणून सांगत आहे. पण आम्ही सर्वांनी त्यांच्या बोलण्यावर फक्त हसून सोडून दिलं. आणि हीच आमची सर्वात मोठी चूक होती. प्रवास सुरू झाला आणि गाडी घाट रस्त्यातून जाऊ लागली. असाच काहीसा वेळ लोटला असेल. गाडी आता घाटांच्या मधून प्रवास करत होती. चारी बाजूनी दुतर्फा झाडी होती आणि त्यातून रस्ता काढत गाडी पुढे निघाली होती. परंतु अचानक मागे बसलेल्या प्रवाशाला असे जाणवले की त्याच्या काचेच्या बाहेरच्या बाजूने कोणीतरी ठकठक वाजवत आहे. तो घाबरला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. तेव्हा सर्वजण मागे पाहू लागले. त्याला विचारण्यात आले तेव्हा त्याने सांगितले, गाडीच्या बाजूने गाडीच्याच गतीने काहीतरी गोष्ट येत आहे आणि ती काचेवर सारखी ठकठक करत आहे. हिवाळ्याचे दिवस होते त्यामुळे सर्वांनी काचा बंद केलेल्या होत्या. तसे सर्वजण त्या मागच्या सीटकडेच टक लावून बघू लागले आणि काही वेळाने ती सर्वांना दिसली. मी अचानकच त्यांची गोष्ट मध्ये तोडत विचारलं, ती कोण? त्यावर कंडक्टर काका गंभीर मुद्रेत म्हणाले, हडळ. त्या घाट रस्त्यातून आम्ही जात असताना त्या अत्तराच्या वासामुळे एक हडळ आमच्याकडे आकर्षित झाली होती आणि ती बसचा पाठलाग करू लागली होती. तेवढ्यात त्या आजी म्हणाल्या, कळालं का मी का बोलत होते की याला तो शर्ट धुवून यायला सांग. त्या अत्तराच्या वासामुळेच आता ही हडळ आपल्या मागे लागली आहे आणि आता आपल्या सर्वांना संपवल्याशिवाय ही आपला पिछा सोडणार नाही. त्या आजी या सर्व गोष्टींमध्ये बऱ्याच जाणकार दिसत होत्या. सर्व त्यांना विचारू लागले, आजी काहीतरी उपाय सांगा, काहीतरी उपाय असेल यावर. पण त्या आजी नकारार्थी मान डोलावत होत्या. शेवटी त्यांनी एक युक्ती करायची ठरवली. त्या म्हणाल्या, एक काम करा, एक मोठा कपडा घ्या. त्या कपड्यावर यांच्या जवळ असलेल्या त्या अत्तराच्या बॉटलमधला अत्तर पूर्णपणे लावा आणि तो कपडा दूरवर कुठेतरी घाटामध्ये फेकून द्या. ती हडळ आपला पाठलाग करणे सोडून देईल, कारण ती या अत्तराच्या वासामुळेच आपल्या मागे लागली आहे. सर्वांना आजीचे म्हणणे पटले आणि सर्वांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे केले. त्या व्यक्तीचा जवळ असलेला एक मोठा गमछा घेतला. त्यावर अत्तर पूर्णपणे सांडले आणि तो गमछा एका जड वस्तूमध्ये बांधून खिडकीतनं बाहेर फेकून दिला. जसे त्यांनी असे केले तेवढ्यात ती हडळ मागे फिरली आणि बसचा पाठलाग करणे तिने बंद केले. सर्वांच्या जीवात जीव आला आणि सर्वांनी त्या आजीचे आभार मानले. एवढे बोलून कंडक्टर काका गोष्ट सांगायचे थांबले. ते म्हणाले, माझ्या आयुष्यात मी कोणताही भयानक अनुभव कधी अनुभवलेला नाहीये, पण हा एक जो अनुभव आहे तो मला आयुष्यभर स्मरणात राहील. हा मी कधीही विसरू शकत नाही. आणि त्या हडळीचा चेहराही. त्यांचे हे बोलणे ऐकून माझ्या आणि गणपत काकांच्या अंगावर शहारे उभे राहिले आणि सहज वाटून गेले की जुन्या लोकांच्या सांगण्याला आपण नेहमी थट्टा मस्करी म्हणून सोडून देतो, पण कधीकधी त्यांच्या बोलण्यात तथ्यही असते आणि ते नाही ऐकले तर अशा काही पीडा आपल्या मागे लागू शकतात. कंडक्टर काकांनी सांगितलेला तो अनुभव घेऊन मी माझ्या प्रवासातनं घरी परतलो, पण तो अनुभव माझ्या कायम स्मरणात राहील, अगदी त्या कंडक्टर काकांसारखाच. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.